सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण गुळाचा चहा बनवतोय। तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की गुळाचा चहा बनवताना दूध हे फाटलं जातं। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही तुम्हाला टिप्स सांगणार आहे। जर ही पद्धत वापरून गुळाचा चहा केला तर दूध हे कधीही फाटणार नाही। चला तर मग आजच्या ह्या गुळाच्या चहाच्या रेसिपीची सुरुवात करूया। आज आपण गुळाचा चहा कसा बनवायचा ते पाहतोय। खूप जणांच्या अशा कंप्लेन असतात की गुळाचा चहा बनवताना दूध हे फाटलं जातं। तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवाल तर चहा हा छान होईल आणि दूध फाटलं जाणार नाही। तर इथे गॅस सुरू केलाय, चहाचं पातेलं ठेवलंय। तर 1 कप पाणी टाकणार आहोत। इथे मी 2 कप चहा बनवतीये, तर 1 कप पाणी आणि 1 कप दुधाचा वापर करूया। तर 2 चमचे इथे चहाची पावडर टाकू आपण ह्या पाण्यामध्ये। आता इथे आपल्याला मसाला टाकायचा आहे। तर मसाल्यामध्ये मी हिरवी वेलची 2, 3 ते 4 काळी मिरी आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे। तर ते फ्रेशली खलबत्त्यात कुटून घेऊ आपण। गुळाच्या चहाची चव पण खूप छान लागते, चवीला छान लागतो चहा आणि आरोग्यासाठीही चांगला असतो। कधी आधेमध्ये सर्दी, खोकला किंवा कफ जाणवला तर ह्या पद्धतीने गुळाचा चहा एकदा नक्की बनवून बघा, खूप रिलीफ वाटतो हा चहा घेतल्यावर। तर आता इथे हा मसाला एक कुटून घेतलाय आपण फ्रेशली। तर 1 चमचा हा आपण मसाला ह्या पाण्यामध्ये टाकूया आणि एक उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला, खूप उकळायचं नाहीये। आणि मसाल्यांचा जो हा अद्रक, वेलची आणि काळ्या मिऱ्याचा जो फ्लेवर आहे तो पाण्यामध्ये उतरेल इतपतच हे उकळून घ्यायचं। आता मसाले टाकून झालेत पाण्यात, 1 मिनिटभर आपण उकळून घेऊया जेणेकरून मसाल्याचा अर्क पाण्यामध्ये व्यवस्थित उतरेल। आता इथे गूळ टाकत आहे। 1-2 चमचे गूळ घेतलेला आहे मी। आम्ही जरा कमी गोड पितो चहा, म्हणून 2 चमचे गूळ टाकत आहे। तुम्हाला जर चहा गोड हवा असेल तर तुम्ही गूळ जास्ती टाकला तरीही चालेल। तर हा गूळ आता व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचा आहे पाण्यामध्ये। तर 1 मिनिट साठी आपण हे व्यवस्थित उकळून घेऊया। उकळी आलेली आहे। तर आता 1 कप आपल्याला इथे गरम उकळतं दूध टाकायचं आहे। तर मी आता इथे 1 कप बॉइलिंग मिल्क टाकत आहे। ही खूप महत्वाची टीप आहे की इथे उकळलेलंच दूध वापरायचं आहे। तर आता इथे मी दूध टाकलेलं आहे। तर फक्त एकच उकळी येऊ द्यायची आपल्याला, जास्ती उकळून नाही घ्यायचंय। गुळाचा चहा बनवताना ह्या 2 गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की चहाच्या पाण्यामध्ये हे उकळतं दूध टाकायचंय आणि त्याचबरोबर हे फक्त एकच उकळी येईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचंय। तर इथे एक उकळी आलेली आहे, तर लगेच गॅस इथे आपण बंद करूया। जर जास्ती उकळलं हे दूध तर फाटण्याची शक्यता असते। तर इथे आपला गुळाचा चहा बनून तयार आहे। एका कपामध्ये आपण तो ओतून घेऊया। खूप छान लागतो चवीला। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईकचं बटन क्लिक करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायला विसरू नका। आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। त्याचबरोबर सबस्क्राईबच्या बाजूला बेल बटन आहे त्यालाही प्रेस करा, जेणेकरून मी कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करील तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल। धन्यवाद।